Welcome to free online classes of physics with Lambos sir. So let us learn the concept velocity gradient. Dear students, as there are two types of flow of fluids, streamlined flow and turbulent flow. Streamlined flow is also called as a laminar flow. So to clear this concept velocity gradient, we consider streamlined flow of fluid or plane horizontal surface. So this diagram is for laminar flow or streamlined flow of a fluid over this plane horizontal surface. And as any streamlined flow can be supposed to be divided into number of thin layers. So the layers in this streamlined flow are parallel with each other and also parallel to the plane horizontal surface. At the same time, velocity of fluid in each layer is same at all points. म्हणजे कोणत्याही एका लेअर मधील फ्लूडची व्हिलॉसिटी सेम राहणार बोथ इन मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन एट ऑल पॉइंट्स. बट व्हिलॉसिटी ऑफ लेअर विल डिफर फ्रॉम लेअर टू लेअर. मीन्स velocity of fluid is different in different layers. As shown in this flow, in this diagram, the layer which is in contact with the horizontal surface, bottom layer, this one, this bottom layer is at rest, so its velocity is zero. And the layer adjacent to bottom layer is moving. The layer adjacent to this is moving. And as you see what happens, the velocity of the fluid in each layer goes on increasing as we move in upward direction from this bottom layer. So velocity of liquid is different in different layer, but in this flow, velocity of liquid in each layer is increasing in upward direction as shown in this diagram. And this velocity is changing or increasing with the distance which is measured from this stationary layer or bottom layer of that fluid. And velocity of the bottom layer is zero. And as we move in upward direction, velocity of fluid in each layer increases. But velocity of the topmost layer, maximum. Topmost layer of that fluid is moving with highest velocity, and as we go towards the bottom layer, that velocity will goes on decreasing. So of course, here we found that velocity of fluid in different layer is different, isn't it? But this velocity is increasing in upward direction, and this velocity increases with the distance measured from the stationary layer. So this change in velocity with distance is nothing but velocity gradient. Rate of change of velocity of the fluid in each layer with distance of that layer from the stationary layer is nothing but velocity gradient. So velocity gradient we can define like this: the rate of change of velocity with distance measured from the stationary layer, that is called velocity ग्रेडियंट. आता या व्हिलॉसिटी ग्रेडियंटच आपल्याला एक्सप्रेशन फॉर्म्युला पण काढता येईल, त्यावरून त्याचं युनिट लिहिता येईल, त्याची डायमेन्शन लिहिता येईल. सो लेट अस कन्सिडर दिस लेअर हुज व्हिलॉसिटी इज व्ही. म्हणजे फ्लुइडची व्हिलॉसिटी इन दिस लेअर इज व्ही, आणि त्या लेअरच स्टेशनरी लेअर पासूनच डिस्टन्स आपण इथं एक्स म्हणूया. सो व्ही is the velocity of layer at distance x from the stationary layer. And we will consider its adjacent layer, whose velocity of the fluid in that layer is v plus dv. So v plus dv, velocity of the adjacent layer, which is at distance x plus dx from the stationary layer. So from that, we find that if distance increases from x to x plus dx,
velocity of the fluid in that layer also increases from v to v plus dx. So definitely velocity is changing with distance measured from the stationary layer. So from this we can find the formula for velocity gradient. Velocity gradient, definition nusar, rate of change of velocity with distance. So velocity gradient equal to change in velocity upon change in distance. मग या दोन वेलोसिटी मधला चेंज करस्पॉन्डिंग या दोन डिस्टन्स मधला चेंज तुम्ही इथे घेऊ शकता. सो दिस इज द वेलोसिटी ऍट टॉप मोस्ट लेअर, दिस इज द वेलोसिटी ऑफ फ्लूइड ऍडजेसंट टू द टॉप मोस्ट लेअर, अँड दिस इज द डिस्टन्स ऑफ टॉप मोस्ट लेअर फ्रॉम द स्टेशनरी लेअर, अँड दिस इज द डिस्टन्स ऑफ ऍडजेसंट टू द टॉप मोस्ट लेअर फ्रॉम द स्टेशनरी लेअर. हा ब्रॅकेट सोडवला तर व्ही कॅन्सल होतं न्युमरेटरचं, डी व्ही रिमेन्स. हा ब्रॅकेट सोडवला तर एक्स कॅन्सल होतं डिनॉमिनेटरचं, डी एक्स रिमेन्स. सो व्हिलॉसिटी ग्रेडियंट इज इक्वल टू डी व्ही बाय डी एक्स. त्याचं मिनिंग पुन्हा असं येतं, द रेट ऑफ चेंज ऑफ व्हिलॉसिटी ऑफ द फ्लूड इन लेअर विथ रिस्पेक्ट टू इट डिस्टन्स, दॅट इज कॉल्ड एज अ व्हिलॉसिटी ग्रेडियंट. आता या व्हिलॉसिटी ग्रेडियंटचं जर तुम्हाला एसआय युनिट लिहायचं असेल तर डीव्ही बाय डी एक्स म्हणजे व्हिलॉसिटीचं एसआय युनिट आणि ह्या डिस्टन्सचं एसआय युनिट या दोघांचा रेशो येणार. मग व्हिलॉसिटीचं एसआय युनिट काय लिहितो आपण, मीटर पर सेकंड, आणि डिस्टन्स साठी काय येणार, मीटर. सो मीटर अँड मीटर दॅट विल कॅन्सल, सो रिमेन्स ओनली वन अपॉन सेकंड म्हणजे पर सेकंड. सो एसआय युनिट ऑफ व्हिलॉसिटी ग्रेडियंट पर सेकंड लिहू शकता, किंवा ते सेकंड इनव्हर्स असं देखील लिहिलं जातं. आणि यावरून डायमेन्शन जर व्हिलॉसिटी ग्रेडियंटची लिहायची असतील तर ती फक्त टाइम साठी येतील, मायनस वन. सो डायमेन्शन एल झिरो एम झिरो टी मायनस वन. सो हियर वी हॅव स्टडीड वन मोर फिजिकल क्वांटिटी विच इज द व्हिलॉसिटी ग्रेडियंट, अँड इट टेक्स प्लेस फॉर स्ट्रीम लाईन फ्लो ऑर लॅमिनर फ्लो, की ज्या लॅमिनर फ्लो मध्ये लिक्विड कॅन बी सपोज टू बी डिव्हायडेड इन टू number of layers such that each layers are parallel with each other and also parallel to the horizontal surface. That's barobar fluid chi velocity kontyahi eka layer madhe same rahnar at all points, but velocity of fluid will differ from layer to layer. Ani ya diagram madhe dakhavlele pramana velocity of the fluid in different layer increases in upward direction. मग हा व्हिलॉसिटी मधला जो काही चेंज आहे तो चेंज डिस्टन्स नुसार मेजर केला तर त्याला म्हटलं जातं व्हिलॉसिटी ग्रेडियंट. डेफिनेशन आणि त्याचा इथं आपल्याला फॉर्म्युला मिळाला, युनिट्स आणि डायमेन्शन्स. ओके, लेट अस शिफ्ट टुवर्ड्स द नेक्स्ट कन्सेप्ट, व्हिस्कस ड्रॅग किंवा व्हिस्कस फोर्स किंवा अपोजिंग फोर्स किंवा ड्रॅगिंग फोर्स असे आपण चार नावं या फोर्सला देऊ शकतो. So this viscous drag or viscous force is acting on any layer of the fluid, but that fluid should be in motion. Jasa apan streamline flow getla, tya streamline flow madhe fluid can be supposed to be divided into number of layers, and tya layers madhe relative motion asti, manje fluid cha kontahi layer त्याच्या दोन ऍडजेसंट लेअरच्या रिलेटिव मोशन नुसार मूव होत असत. त्यामुळं इच मूव्हिंग लेअर ऑफ द फ्लूड एक्सपिरियन्सेस अपोजिंग फोर्स, आणि तो फोर्स त्या लेअरला टँजेन्शियल असतो, आणि त्या टँजेन्शियल फोर्स विच ऍक्ट्स ऑन द लेअर ऑफ द फ्लूड अँड अपोजेस द रिलेटिव मोशन बिटवीन द डिफरंट लेअर्स, दिस इज कॉल्ड एज अ विस्कस फोर्स किंवा विस्कस ड्रॅग, अपोजिंग फोर्स किंवा ड्रॅगिंग फोर्स. त्यामुळे याची डेफिनेशन आपण या पद्धतीने समजावून घेऊ शकता, टँजेन्शियल फोर्स विच ऍक्ट्स ऑन ऍडजेसंट लेअर ऑफ द फ्लूइड अँड तो टँजेन्शियल फोर्स अपोजिस द रिलेटिव्ह मोशन बिटवीन द डिफरंट लेअर्स ऑफ द फ्लूइड. त्या टँजेन्शियल फोर्सला विस्कस ड्रॅग किंवा विस्कस फोर्स असं आपण म्हणू शकता, आणि हा विस्कस फोर्स जो प्रत्येक लेअर मध्ये
किंवा प्रत्येक लेअरला टँजेन्शियल असतो. दॅट इट्स मॅग्निट्यूड डिपेंड्स अपॉन विस्कॉसिटी प्रॉपर्टी ऑफ दॅट फ्लुइड. जर विस्कॉसिटी प्रॉपर्टी फ्लुइडची हायर असेल जस्ट लाईक हनी, तर हनीची जी लेअर्स आहेत त्यांच्या रिलेटिव्ह मोशनला हा टँजेन्शियल फोर्स जो ऍक्ट होणार तो टँजेन्शियल फोर्स मोर असणार, मोर अपोजिशन असणार आहे हनीच्या रिलेटिव्ह मोशन, लेअरच्या रिलेटिव्ह मोशन. सो मोअर द किंवा हायर द व्हिस्कॉसिटी प्रॉपर्टी ऑफ फ्लुइड, मोअर विल बी द व्हिस्कस ड्रॅग ऑर व्हिस्कस फोर्स. किंवा कॉन्व्हर्स पण याचा बरोबर राहील, मोअर द अपोजिशन टू द रिलेटिव्ह मोशन, म्हणजे लेअरच्या रिलेटिव्ह मोशनला जेवढी जास्त अपोजिशन, हायर विल बी द व्हिस्कॉसिटी प्रॉपर्टी ऑफ दॅट फ्लुइड. म्हणजे फ्लुइड जवळ असणाऱ्या व्हिस्कॉसिटी प्रॉपर्टीमुळं फ्लुइडच्या ज्या लेअर्समध्ये रिलेटिव्ह मोशन होणार आहे त्या प्रत्येक लेअरवर एक टँजेन्शियल फोर्स ऍक्ट होतो विच अपोजेस द रिलेटिव्ह मोशन बिटवीन डिफरंट लेअर्स ऑफ दॅट फ्लुइड. त्या टँजेन्शियल फोर्सला व्हिस्कस ड्रॅग किंवा व्हिस्कस फोर्स असं म्हटलं जाईल. आता या व्हिस्कस ड्रॅगची किंवा व्हिस्कस फोर्सच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या आपण माहिती करून घेऊया. सो इन लिक्विड्स विस्कस ड्रॅग इज प्रेझेंट. कुठल्याही लिक्विड मध्ये विस्कस ड्रॅग हा असतोच, आणि तो विस्कस ड्रॅग इज ड्यू टू मोलेक्युलर कोहिजन कोहिजिव्ह फोर्सेस. आपल्याला माहिती आहे दोन प्रकारचे इंटरमोलेक्युलर फोर्सेस आहेत, कोहिजिव्ह आणि ऍडिजिव्ह फोर्सेस. तर त्यापैकी लिक्विड्स मध्ये हा जो विस्कस ड्रॅग अराइज होतो, डेव्हलप होतो, इज ड्यू टू मोलेक्युलर कोहिजिव्ह फोर्सेस. म्हणजे मोलेक्युलर कोहिजिव्ह फोर्सेसमुळं त्यांच्या रिलेटिव्ह मोशनला अपोजिशन होते आणि त्यामुळं लिक्विडमध्ये विस्कस ड्रॅग जो अराइज होतो त्यासाठी जबाबदार शॉर्ट रेंज मोलेक्युलर कोहिजिव्ह फोर्सेस डेव्हलप्स विस्कस फोर्स इन लिक्विड्स. मग गॅसेसमध्ये कोण डेव्हलप करत असेल? इन गॅसेस विस्कस ड्रॅग इज डेव्हलप्ड ड्यू टू कोलिजन्स बिटवीन फास्ट मूव्हिंग मॉलिक्युल्स ऑफ द गॅसेस. सो वन्स अगेन, इन लिक्विड्स विस्कस ड्रॅग डेव्हलप्स ड्यू टू शॉर्ट रेंज मॉलिक्युलर कोहिजिव्ह फोर्सेस, अँड इन गॅसेस विस्कस ड्रॅग इज ड्यू टू कोलिजन्स बिटवीन फास्ट मूव्हिंग मॉलिक्युल्स ऑफ द गॅसेस. But in both liquids and gases, this viscous drag is proportional to relative velocity. पण हे कधी? तिसरी तुम्हाला कॅरेक्टरिस्टिक्स ऐकवतो विस्कस ड्रॅगची. इन लिक्विड्स अँड गॅसेस विस्कस फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द रिलेटिव्ह व्हिलॉसिटी बिटवीन द लेअर्स. पण कधी? एज लॉन्ग एज द रिलेटिव्ह व्हिलॉसिटी बिटवीन द लेअर्स ऑफ दॅट फ्लुइड इज स्मॉल. म्हणजे जोपर्यंत फ्लो ऑफ फ्लुइड हा लॅमिनर आहे, स्ट्रीम लाईन आहे, म्हणजे व्हिलॉसिटी ऑफ दॅट फ्लो इज लेस दॅन क्रिटिकल व्हिलॉसिटी आहे, तोपर्यंत विस्कस ड्रॅग जो लिक्विड मध्ये डेव्हलप होईल किंवा गॅसेस मध्ये डेव्हलप होईल दॅट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द रिलेटिव्ह व्हिलॉसिटी. मीन्स इन केस ऑफ स्ट्रीमलाइन फ्लो, आपण जनरल स्टेटमेंट करूया, इन केस ऑफ स्ट्रीमलाइन फ्लो विस्कस फोर्स ऍक्टिंग ऑन एनी लेअर ऑफ द लिक्विड ऑर गॅसेस इज प्रपोर्शनल टू देअर रिलेटिव व्हेलॉसिटी. बट वेन दॅट फ्लो कन्वर्ट्स इन टू टर्बुलंट, इन केस ऑफ टर्बुलंट फ्लो दिस विस्कस ड्रॅग इन्क्रीजेस रॅपिडली. माहिती आहे आपल्याला टर्बुलंट फ्लो जर असेल फ्लुइडचा तर तिथं लेअर्सचं स्ट्रक्चर डिस्टर्ब होत, व्हिलॉसिटी ऑफ फ्लो बिकम्स ग्रेटर दॅन क्रिटिकल व्हिलॉसिटी, आणि इन दॅट टर्बुलंट फ्लो विस्कस ड्रॅग इन्क्रीजेस रॅपिडली, आणि त्यावेळी हा विस्कस ड्रॅग इज नॉट प्रपोर्शनल टू रिलेटिव्ह व्हिलॉसिटी. Which is proportional to relative velocity in streamline flow.
But in case of turbulent flow, that viscous drag is now not proportional to relative velocity, but viscous drag becomes proportional to higher powers of relative velocity. Manje viscous drag will proportional to square of relative velocity, cube of relative velocity, fourth power of relative velocity. So this is happens when streamline flow converts into turbulent flow. Streamline flow madhe matra viscous drag ha proportional asto relative velocity la. Karan त्यांची जी काही रिलेटिव व्हेलॉसिटी बिटवीन द लेयर्स आहेत ते स्मॉल असते. बट इन केस ऑफ टर्बुलंट फ्लो दिस विस्कस ड्रॅग इज नॉट प्रपोर्शनल टू रिलेटिव व्हेलॉसिटी बट प्रपोर्शनल टू हायर पॉवर्स ऑफ रिलेटिव व्हेलॉसिटी. सो टू ओव्हरकम दिस विस्कस ड्रॅग, म्हणजे जर आपल्याला स्विमिंग करायचं आहे पाण्यामधून, तर आपण जर पाण्यामधून स्विमिंग करायचं असेल तर पाण्याचा विस्कस फोर्स जो आहे, विस्कस ड्रॅग आहे, ते आपल्याला अपोज करणार आपल्या स्विमिंगला. मग त्या विस्कस ड्रॅगला अपोजिशन करायचं असेल, ओव्हरकम करायचं असेल तुम्हाला, तर एक्सटर्नल फोर्स शुड बी अप्लाय. सो टू ओव्हरकम विस्कस फोर्स किंवा विस्कस ड्रॅग, एक्सटर्नल फोर्स इज रिक्वायर्ड, एक्सटर्नल फोर्स इज अप्लाय. आणि सिक्स्थ प्रॉपर्टी जी आहे विस्कस ड्रॅगची, त्या सिक्स्थ प्रॉपर्टी मध्ये आपण काय सांगितले पहा, दिस विस्कस ड्रॅग depends upon the two factors. Viscous drag दोन factors वर depend आहे. पहिला कोणता? Viscous drag कुणावर act होतो? Any layer of the fluid due to its relative motion. मग viscous drag acting on any layer depends upon area of that layer. And second, it depends upon velocity gradient of that layer. तर अशा पद्धतीनं viscous drag लेअरवर जो ऍक्ट होतो तो त्या लेअरच्या एरियावर आणि लेअरच्या व्हेलॉसिटी ग्रेडियंटवर डिपेंड असतो. तर हा व्हिस्कस ड्रॅगची मॅग्निट्यूड देणारा एक लॉ न्यूटननी आपल्याला शिकवलेला आहे. सो लेट अस लर्न अबाउट द न्यूटन्स लॉ ऑफ व्हिस्कॉसिटी. अँड दिस लॉ ऑफ व्हिस्कॉसिटी गिव्स द फोर्स ऍक्टिंग ऑन एनी लेअर ऑफ द फ्लूइड. आपल्याला माहिती आहे फ्लूइडचा फ्लो हा स्ट्रीम लाईन असेल किंवा लॅमिनर असेल, तर त्या फ्लोला तुम्ही समजता की नंबर ऑफ लेयर्स आहेत पॅरलल विथ इच अदर आणि ईच लेअर इज मूव्हिंग रिलेटिव्ह टू इट्स टू ऍडजेसंट लेयर्स आणि त्या रिलेटिव्ह मोशनमुळे प्रत्येक लेअरवर एक टँजेन्शियल फोर्स ऍक्ट होतोय की जो अपोज करतो रिलेटिव्ह मोशन बिटवीन द डिफरंट लेयर्स. त्या टँजेन्शियल फोर्सला आपण व्हिस्कस फोर्स म्हणतो. आणि हा विस्कस फोर्स ऍक्टिंग ऑन एनी लेअर ऑफ दॅट फ्लूइड इज गिव्हन बाय द न्यूटन. आणि न्यूटनचं असं म्हणणं आहे स्टेटमेंट मध्ये, द विस्कस फोर्स ऍक्टिंग ऑन एनी लेअर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू एरिया ऑफ द लेअर अँड ऑल्सो डायरेक्टली प्रपोर्शनल टू व्हेलॉसिटी ग्रेडियंट. पण त्यासाठी फ्लो ऑफ फ्लूइड शुड बी द स्ट्रीम लाईन. म्हणजे न्यूटन्स लॉ ऑफ व्हिस्कॉसिटी इज व्हॅलिड फॉर ओनली स्ट्रीम लाईन फ्लो. It does not valid for the turbulent flow. So that's why in the statement it is mentioned for a streamline flow, viscous force acting on any layer directly proportional to area of layer and its velocity gradient. मग या Newton's law of viscosity ला आपण explain करू, त्याचा formula find out करण्यासाठी आपण एक streamline flow consider करूया fluid चा, which is along the plane horizontal surface. Let us consider a fluid is having streamline flow over the plane horizontal surface. आणि कोणत्याही streamline flow मध्ये fluid can be supposed it to be divided into number of thin layers. आणि इथं जी layers form झालेले आहेत that layers are parallel with each other and also parallel to the horizontal surface. आता या प्रत्येक layer मध्ये relative motion आहे. Each layer is moving relative to its two adjacent layers and due to that relative motion each layer experiences tangential force which opposes their relative motion and that tangential force la viscous force matla apan and that viscous force ची magnitude Newton's law of viscosity denar ahe. Itha apan
कोणतंही लेअर विचारात घेऊया. फॉर एक्झाम्पल वी विल कन्सिडर लेअर ऍट डिस्टन्स एक्स फ्रॉम द स्टेशनरी लेअर, दिस लेअर. मग या लेअरची जो एरिया आहे तो आपण एरिया कॅपिटल ए म्हणू. ए इज द एरिया ऑफ लेअर. आणि त्या लेअरची व्हिलॉसिटी ग्रेडियंट आपण डीव्ही बाय डी एक्स म्हणूया. मग न्यूटन्स लॉ काय म्हणतो विस्कॉसिटीचा? या लेअरवर, कोणत्याही लेअरवर ऍक्ट होणारा जो व्हिस्कस फोर्स आहे तो त्याच्या एरियाशी डायरेक्टली प्रपोर्शनल आणि व्हिलॉसिटी ग्रेडियंटशी पण डायरेक्टली प्रपोर्शनल. सो अकॉर्डिंग टू न्यूटन्स लॉ ऑफ व्हिस्कॉसिटी, व्हिस्कस फोर्स ऍक्टिंग ऑन धिस लेअर, आपण आता हे लेअर विचारात घेतलेलं आहे, मग त्या लेअरवर ऍक्ट होणारा व्हिस्कस फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू एरिया ऑफ द लेअर अँड डायरेक्टली प्रपोर्शनल टू व्हिलॉसिटी ग्रेडियंट. आता हा प्रपोर्शनलिटी साइन इथं रिमूव्ह करायचा असेल तर तिथं कॉन्स्टंट घ्यावा लागेल. त्यामुळं हा न्यूटन्स लॉ ऑफ व्हिस्कॉसिटी कसा लिहिला जाईल पहा. एफ इक्वल टू धिस कॉन्स्टंट इन टू एरिया इन टू व्हिलॉसिटी ग्रेडियंट. आणि इथं जो हा कॉन्स्टंट आपल्याला मिळालेला आहे त्या कॉन्स्टंटला आपण म्हणणार आहात कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटी ऑफ फ्लुइड. म्हणजे हा स्ट्रीमलाइन फ्लो ज्या फ्लुइडचा आहे त्या फ्लुइडचा कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटी ईटा या सिम्बॉलनं दाखवायचा. आणि त्या कोइफिशियंटची व्हॅल्यू डिपेंड्स अपॉन नेचर ऑफ द फ्लुइड. म्हणजे फ्लोईंग फ्लुइडचं नेचर बदललात, वॉटर फ्लो होत असेल त्याच्याऐवजी केरोसिन घेतलात, त्याच्याऐवजी ग्लिसरीन घेतलात, त्याच्याऐवजी हनी घेतलात, तर नेचर ऑफ फ्लुइड बदललात तर इथं ईटाची व्हॅल्यू देखील बदलेल. सो इन दिस वे वी स्टेटेड न्यूटन्स लॉ ऑफ व्हिस्कॉसिटी अँड वी ऑल्सो फाइंड द एक्सप्रेशन फॉर न्यूटन्स लॉ ऑफ व्हिस्कॉसिटी विच गिव्स अस द व्हिस्कस फोर्स और व्हिस्कस ड्रॅग ऍक्टिंग ऑन any layer of that fluid. Okay, let us study for the coefficient of viscosity. So coefficient of viscosity हा proportionality constant आला Newton's law of viscosity define करताना किंवा त्याचा formula find out करत असताना. So let us consider Newton's law of viscosity आहे तो formula आपण consider करूया. F equal to eta into dv by dx. आणि या फॉर्म्युल्यावरून कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटी ईटा इक्वल टू कसं लिहिलं जाईल पहा. एफ व्हिस्कस फोर्स अपॉन एरिया ऑफ द लेअर इन टू व्हिलॉसिटी ग्रेडियंट. आता हा जो कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटीचा तुम्हाला फॉर्म्युला मिळाला या फॉर्म्युल्यावरून आपण त्याचे डेफिनेशन फाइंड आउट करू शकतो. जर त्या लेअरचा एरिया युनिट असेल आणि व्हिलॉसिटी ग्रेडियंट पण युनिट असेल तर कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटी बिकम्स इक्वल टू व्हिस्कस फोर्स. मीन्स इफ एरिया ऑफ द लेअर इक्वल टू 1 मीटर स्क्वेअर म्हणजे युनिट एरिया असेल लेअरचा आणि व्हिलॉसिटी ग्रेडियंट त्या लेअरची पण युनिट असेल तर कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटी इज इक्वल टू व्हिस्कस फोर्स. मग या कंडिशन वरून कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटी आपण डिफाइन करू शकतो. हाऊ इट कॅन बी डिफाइन? Coefficient of viscosity is defined as, how it is defined? Is defined as viscous force acting on unit area of layer per unit velocity gradient. See the definition clearly. Coefficient of viscosity is defined as viscous force per unit area of the layer per unit velocity gradient. म्हणजे लेअरचा युनिट एरिया युनिट व्हिलॉसिटी ग्रेडियंट वर ऍक्ट होणारा व्हिस्कस फोर्स म्हणजेच त्या फ्लुइडचा कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटी. आता जर तुम्हाला कोइफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटीचा फॉर्म्युला मिळाला असेल, डेफिनेशन मिळालं असेल, तर आपण या फॉर्म्युल्यावरून त्याची युनिट्स फाइंड आउट करू शकतो, त्याची डायमेन्शन्स फाइंड आउट करू शकतो. सी युनिट्स, आता याचा युनिट जर फाइंड करायचं असेल याचा, तर आपल्याला या फॉर्म्युलावरून फोर्स एसआय युनिट न्यूटन लिहू शकतो आपण, एरियासाठी लिहू शकता मीटर स्क्वेअर आणि व्हिलॉसिटी ग्रेडियंट साठी पर सेकंड. मग हा 1/सेकंड आहे ना, तो न्यूमरेटरला जाईल सेकंड, म्हणजे न्यूटन सेकंड झाला आणि इथला डिनॉमिनेटरला मीटर स्क्वेअर झालं, म्हणजे न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर, दॅट विल बी द एसआय युनिट. सी हियर, न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर. मग सीजीएस युनिट यावरून तुम्ही प्रोड्यूस कसं करू शकता? डाईन सेकंड सेंटीमीटर स्क्वेअर.
सो सीजीएस युनिट ऑफ कोएफिशिएंट ऑफ विस्कोसिटी डाई इन सेकेंड पर सेंटीमीटर स्क्वेअर सी ही आणि त्या सीजीएस युनिटला सायंटिस्टच्या नावे ओळखलं गेलंय विच वन इज द पॉइझली आणि इथं आपण पॉइज असा वर्ड यूज केलेला आहे त्यांच्या स्मरणार्थ त्यामुळे कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटीचं सीजीएस युनिट इज नेम्ड आफ्टर सायंटिस्ट पॉइझली विच इज रिटन एज अ पॉइज सो वन डाईन सेकंड पर सेंटीमीटर स्क्वेअर इक्वल टू वन पॉइज या रिलेशन आता आपण या युनिट्स वरून किंवा या फॉर्म्युल्यावरून तुम्ही कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटीचं डायमेन्शन्स फाइंड आउट करू शकता आणि ती डायमेन्शन्स तुम्हाला या पद्धतीने मिळतील एल मायनस वन एम वन टी मायनस वन आता हे कसं आलं हा जो फोर्स आहे म्हणजे न्यूटन त्याची डायमेन्शन्स काय लिहिता इथं एम वन एल वन टी मायनस टू बरोबर आणि इथं जो सेकंड येतोय त्याचं टी रेस टू वन येणार मग टी मायनस टू आणि टी वन टी मायनस वन शिल्लक राहील आता डिनॉमिनेटरला एल स्क्वेअर आहे एल स्क्वेअर जर न्यूमरेटरला घेतला तर एल वन मायनस टू म्हणून एल मायनस वन सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी सो लेट अस ट्राय टू फाइंड द रिलेशन बिटवीन एस आय अँड सीजीएस युनिट ऑफ कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी आणि ते रिलेशन तुम्हाला असं मिळेल वन न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर इक्वल टू टेन डाईन सेकंड पर सेंटीमीटर स्क्वेअर आणि या सीजीएस युनिटला तुम्ही पॉइजन लक्षात ठेवणार आहात त्यामुळे एस आय युनिट इज 10 टाइम्स ग्रेटर दॅन द सीजीएस युनिट सो इन दिस वे वी स्टडीड कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी इट्स डेफिनेशन इट्स फॉर्म्युला युनिट्स अँड डायमेन्शन्स सो लेट अस शिफ्ट टुवर्ड्स इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी म्हणजे कोणत्याही फ्लुइडला स्वतःचा कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी असणार जसं आपण म्हटलं कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी ऑफ फ्लुइड डिपेंड्स अपॉन द नेचर ऑफ दॅट फ्लुइड त्या पद्धतीनं व्हॉट विल बी द इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी वी नो दॅट लिक्विड्स हॅज विस्कस ड्रॅग गॅसेस ऑल्सो हॅज विस्कस ड्रॅग आणि टेम्परेचर नुसार विस्कॉसिटी चेंज होणार आहे हे आपण विस्कॉसिटीचा कन्सेप्ट शिकताना समजावून घेतलं होतं जसं की लिक्विडची विस्कॉसिटी डिक्रीज होणार विथ इन्क्रीज इन टेम्परेचर ऑफ लिक्विड गॅसेसची विस्कॉसिटी इन्क्रीज होणार विथ इन्क्रीज इन टेम्परेचर ऑफ द गॅसेस मग हे जरासं अपोजिट मिनिंग आपण कसं समजावून घ्यायचं इथं तुम्हाला तो क्लिअर कन्सेप्ट होईल फर्स्ट इफेक्ट तुम्ही असं म्हणू शकता कुठल्याही फ्लुइडचा कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी चेंजेस विथ चेंज इन इट्स टेम्परेचर आता तो चेंज टेम्परेचर इन्क्रीज नुसार इन्क्रीज होणार की टेम्परेचर इन्क्रीज नुसार डिक्रीज होणार दॅट डिपेंड्स अपॉन नेचर ऑफ द फ्लुइड अँड वी नो दॅट इन केस ऑफ लिक्विड्स व्हॉट हॅपन्स द विस्कॉसिटी व्हॉट हॅपन्स टू द विस्कस ड्रॅग अँड व्हॉट विल हॅपन टू द कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी So, for most of the liquids, this coefficient of viscosity, which is viscous drag, decreases with increasing temperature. Asa ka hota, that's a reason mi tumhala clear kare. Apan pahila, ki to viscous drag hota, ki hama viscous force hota. To viscous force liquid madhe kasha ma arise hota hota. Tar intermolecular cohesive forces mula to arise hota. Isn't it? मग इथं आपण काय म्हणतोय इन केस ऑफ लिक्विड्स फॉर सम मोस्ट ऑफ द लिक्विड्स कोएफिशिएंट ऑफ विस्कॉसिटी डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर सो लेट अस सी व्हाय इट इज हॅपनिंग द रीजन बिहाइंड दिस इज दॅट ऍट हायर टेम्परेचर वेन लिक्विड्स आर ऍट हायर टेम्परेचर व्हॉट इज हॅपनिंग At higher temperature, the molecules of liquids are moving further apart from each other. Manjej, liquid cha molecules matla intermolecular separation increase hota hai with increase in temperature.
आणि जर मॉलिक्यूल टू मॉलिक्यूल सेपरेशन इंक्रीज होत असेल, व्हॉट विल हॅपन टू द कोहेसिव्ह फोर्सेस बिटवीन द टू मॉलिक्यूल्स? दॅट विल बिकम लेस इफेक्टिव्ह, दॅट विल डिक्रीज. आणि कोहेसिव्ह फोर्सेस बिटवीन द मॉलिक्यूल्स लेस इफेक्टिव्ह होत असतील, डिक्रीज होत असतील, तर व्हिस्कस ड्रॅग पण डिक्रीज होणार. आणि व्हिस्कस ड्रॅग डिक्रीज होतोय म्हणजेच त्या लिक्विडची व्हिस्कॉसिटी प्रॉपर्टी पण डिक्रीज होणार. सो फॉर मोस्ट ऑफ द लिक्विड्स व्हॉट इज हॅपनिंग? कोएफिशिएंट ऑफ व्हिस्कॉसिटी डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन देअर टेम्परेचर. कारण लिक्विड ज्या वेळेला हायर टेम्परेचरला असणार त्यावेळेला त्या लिक्विडचे मॉलिक्युल्स आर फर्दर अपार्ट, एकमेकापासून अंतरावर जातील, आणि कोहेसिव्ह फोर्सेस विल बिकम लेस इफेक्ट. आता आपण हाच इफेक्ट गॅसेसच्या बाबतीत समजावून घेऊया. आपण समजावून घेतलं इन गॅसेस व्हिस्कस ड्रॅग कसा अराइज होतो, कसा डेव्हलप होतो, तर कोलिजन्स बिटवीन फास्ट मूव्हिंग मॉलिक्युल्स ऑफ द गॅसेस. म्हणजे गॅसेसच्या मॉलिक्युलची फास्ट मूव्हिंग असते त्यामुळे ते कोलाइड होतात आणि त्यात कोलिजन्स गिव्ह राइज टू व्हिस्कस ड्रॅग इन गॅसेस. बट व्हॉट विल हॅपन इफ द टेम्परेचर ऑफ द गॅसेस विल इन्क्रीज? If the temperature of gas is increased, the molecules of that gas will move again faster. आणि जर molecule faster move होत असतील तर they will collide oftenly with each other. म्हणजे number of collisions increase होतील. आणि number of collisions between the gas molecule increase होत असतील तर internal collisions increase झाली असतील तर viscous drag increase होईल. आणि व्हिस्कस ड्रॅग इन्क्रीज होतोय याचाच अर्थ त्या गॅसेसची व्हिस्कॉसिटी प्रॉपर्टी पण इन्क्रीज होईल. सो फॉर गॅसेस व्हॉट इज हॅपनिंग? कोएफिशिएंट ऑफ व्हिस्कॉसिटी इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. आता त्याचं कारण आपण इथं लिहिलंय. दिस इज बिकॉज ऍट हाय टेम्परेचर मॉलिक्युल्स ऑफ दॅट गॅस मूव फास्टर अँड कोलाइड मोर ऑफन विथ इच अदर, इजंट इट, गिव्हिंग राइज टू इन्क्रीज इन इंटरनल फ्रिक्शन. इंटरनल फ्रिक्शन म्हणजेच व्हिस्कस ड्रॅग, व्हिस्कॉसिटी प्रॉपर्टी, कोलिजन्सचा नंबर वाढणार. सो इन दिस वे, इन दिस लेक्चर वी स्टडीड व्हिलॉसिटी ग्रेडियंट कन्सेप्ट, वी स्टडीड व्हिस्कस ड्रॅग और व्हिस्कस फोर्स, वी स्टडीड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ व्हिस्कस ड्रॅग, वी स्टडीड वन मोअर लॉ, विच वन? Newton's law of viscosity. After that we studied coefficient of viscosity and finally we completed what is the effect of temperature on coefficient of viscosity. So with this we will end this session.